कांतारा चित्रपटाच्या संदर्भात या चित्रपटातील जे मुख्य भूमिका आहे, ज्या चामुंडा देवीला त्या ठिकाणी महिला भूत म्हणून त्याचा ठिकाणी उल्लेख करण्यात आला आहे, फिमेल घोस्ट म्हणून त्याचा उल्लेख त्या माध्यमातून त्यांनी केला। त्याचबरोबर इतकंच नाही तर या ठिकाणी त्या देवतेचा विचित्रपणे हावभाव करून एक प्रकारे विडंबन केलेलं आहे। या रणवीर सिंग यांच्या कृतीचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो। लाखो हिंदूंची श्रद्धा आहे की हिंदूंच्या देवी देवता ह्या आमच्या आदरस्थानी आहेत, त्यांचा अशा प्रकारे अवमान करणं हे अत्यंत निंदनीय आहे। त्यामुळे या हिंदूंच्या भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत। या विरोधात आम्ही जी तक्रार केली आहे, आम्ही सरकारकडे मागणी करतो की रणवीर सिंग यांच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती त्वरित करावी। त्याचबरोबर रणवीर सिंग यांनी समस्त हिंदूंची जाहीरपणे माफी मागावी, अशा प्रकारची मागणी या माध्यमातून आम्ही करत आहोत। देवीची फकाणां केल्या म्हूण अभिनेतो रणवीर सिंगाचेर गोंयांत कागाळ जाल्या। कागाळी उपरांत अभिनेतो रणवीर सिंगान सोशल मिडिया वरवीं माफी मागल्या। तो म्हणटा, ह्या सिनेमांतल्या रिसोबाच्या अविश्वसनीय अभिनयाचेर भर दिवप हो म्हजो हेतू आशिल्लो। तो एक सीन ताणें जे पद्दतीन सादर केल्लो तें करपाक कितलें कठीण तें आपल्याक खबर आसा आनी ते खातीर आपणें ताची तुस्त केल्ली। आमच्या देशांतल्या संस्कृतायेक, परंपरेक आनी समजुतीक हांवें सदांच मान दिला। कोणाच्यो भावना दुखल्यात जाल्यार हांव मना पासून माफी मागतां। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।